नमस्कार. आज सुंदरामध्ये आपण भेटणार आहोत प्रज्ञा फराद यांना. त्या हर्बल कॉस्मेटिक्स बनवतात, म्हणजे वनस्पतींपासून बनवलेली सौंदर्यवर्धक उत्पादनं. आज हर्बल या शब्दाला तिळा उघडची महती प्राप्त झाली आहे. कृत्रिमरित्या तयार केलेल्या रसायनांमुळे त्वचेला हानी पोहोचू शकते, पण वनस्पतींपासून तयार केलेल्या उत्पादनांनी त्वचेला हानी पोहोचत नाही. त्यांनी त्वचेची काळजी घेतली जाते आणि त्वचा स्वच्छ आणि नितळ राहते. म्हणूनच गेल्या काही वर्षात आपल्या औषधांमध्ये किंवा सौंदर्यवर्धक उत्पादनांमध्ये वनस्पतींचा वापर जास्तीत जास्त केला जातो. नमस्कार. ज्यावेळी रसायनं व कृत्रिम वस्तू यांची कल्पनाही नव्हती, त्यावेळी आपलं संपूर्ण जीवन वनस्पतींवर अवलंबून होतं. अशा या वनस्पती व्याधीनाशक तर आहेतच, परंतु त्या आरोग्यवर्धक व सौंदर्यपोषकही आहेत. त्यांचा इष्टतो परिणाम साधण्याकरता जरी थोडासा वेळ लागत असला, तरी त्यापासून दुष्परिणाम काहीच नाही. तर आज मी तुम्हाला एक प्रोटीन क्रीम दाखवते, ते अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवता येईल ते आपण पाहूया. त्याकरता आपल्याला जरुरी आहे हे इमल्सिफाईन वॅक्स. हे 100 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यात पेट्रोलियम जेली 40 ग्रॅम आणि लेनोलिन 40 ग्रॅम. अजून एक त्यात आपल्याला 100 ml मिनरल ऑइल घ्यायचं आहे आणि 20 ml सिलिकॉन ऑइल घालायचं आहे. हा पूर्णपणे आपला ऑइल बेस होतो. त्यानंतर आपण एक वॉटर बेस तयार करायचा आहे. याच्यात आपण 400 ml कुकुंबर ज्यूस आणि 2 ग्रॅम मिथाईल पॅराबन वापरायचे. हे मिथाईल पॅराबन हे मिक्स करायचं आहे. आता हे आपण जे पाहिलं, हे झालं ऑइल बेस आणि हे वॉटर बेस. आता आपल्याला हे 70 डिग्री सेल्सिअसपर्यंत गरम करायचं आहे. 70 डिग्री सेल्सिअसपर्यंत गरम केल्यानंतर ते दोन्ही मिक्स करायचं आहे, त्यामुळे ऑइल आणि वॉटर हे दोन्ही मिक्स होणार. आता ही क्रीम आपण रोज 4 मिनिट जर मसाज केलं याच्याने, तर आपली डेड स्किन वगैरे निघून जाणार. अतिशय ड्राय स्किनला फार उपयुक्त आहे आणि ज्याने थोडा फेअरनेसही वाढतो. आता आपण एक हर्बल शॅम्पू बघूया. हा शॅम्पू घरच्या घरी बनवता येतो. हा शॅम्पू ड्राय केसांकरता अतिशय चांगला आहे. त्याकरता आपल्याला जरुरी आहे 400 ml SLS आणि हे हर्बल वॉटर आहे. हे हर्बल वॉटर आपण रात्रीच बनवून घ्यायचं असतं. 200 ml वॉटरमध्ये 1 चम्मच रिठा, आवळा, सिकेखाई आणि कपूर काजला हे सर्व मिक्स करायचं आहे. हे दोन्ही मिक्स करून त्याच्यात 40 ग्रॅम कोकोमोनो घालायचं आहे आणि हे सुद्धा वॉटर बाथमध्ये गरम करायचं आहे. 70 डिग्री सेल्सिअसपर्यंत गरम झाल्यानंतर याला खाली उतरून मिक्स करायचं आहे. थंड होईपर्यंत मिक्स करायचं आहे. मग आपल्या आवडीप्रमाणे त्यात कलर आणि परफ्यूम घातला तरी चालेल. आपण बाहेर बहुतेक जे शॅम्पू घेतो त्याचा 90% बेस केमिकल असतो आणि 10% हर्बल असतं. पण आपण जर घरी बनवला तर आपल्याला हवं तसं आपण बनवू शकतो. तर आपण जो आता हर्बल वापरला आहे, त्यात हर्बल जास्त आहे, केमिकल फार कमी आहे. तर या शॅम्पूपासून तुम्हाला बराच फायदा होणार आहे. केस निरोगी आणि चमकदार तर होणारच आहेत, परंतु डँड्रफही जाणार आहे आणि कंडिशनरही छान होते. बहुतेक मी माझ्या पार्लरमध्ये हाच शॅम्पू वापरते. बऱ्याच जणींना त्यापासून फायदा पण होतो आणि आपण घरच्या घरी बनवल्यामुळे आपल्याला तो थोडा स्वस्तही पडतो. आता आपण जे मिक्स केलं त्यात एक वॉटर बेस आहे आणि एक ऑइल बेस आहे. तर आपण ते आता गरम केलेलं, तर वॉटर बेस डायरेक्ट गॅसवर हीट करायचं आहे आणि ऑइल बेस जे आहे ते आपण पाण्यात हीट करणार आहोत. तर ऑलरेडी आता हे 70 डिग्री सेल्सिअसपर्यंत गरम झालेलं आहे. आता आपण हे दोन्ही मिक्स करणार आहोत. आता हे आपण मिक्स करूया. हे ऑइल आणि वॉटर दोन्ही मिक्स झाले. आता थोड्या वेळानंतर थंड होणार आणि क्रीमप्रमाणे थिक होणार. मग आपल्या आवडीप्रमाणे याच्यात कलर आणि आपण परफ्यूम घालू शकतो.
आपण 70 डिग्री सेल्सिअस पर्यंत गरम केल्याने ऑइल आणि पाणी दोन्ही मिक्स झालेलं आहे. जर हे ऑइल आणि पाणी मिक्स झालं नाही तर क्रीम फेल झाली असं समजतो. आता ही क्रीम पूर्णपणे थंड झालेली आहे, त्यात आपण कलर आणि परफ्यूम टाकूया. आता आपल्या आवडीप्रमाणे परफ्यूम घालायचा आहे. वन केजीला 5 ml परफ्यूम बसवतो. 1 किलो जर क्रीम असेल तर त्यात फक्त 5 ml परफ्यूम टाकायचं आहे. आणि इमिजिएटली एका टाईट कंटेनरमध्ये बंद करायचं. ही आहे प्रोटीन क्रीम. आपण आता अशाच प्रकारे शॅम्पू बनवणार आहोत. ते आता मी गरम करत ठेवलेलं आहे. सेम डबल बॉयलर तेही गरम करायचं आहे. आपण त्यात आता SLES घेतलेलं आहे. SLESमध्ये आपण हर्बल वॉटर मिक्स करत आहोत. त्यात आपण आता कोकोमनं मिक्स करत आहोत. आणि आपण लास्ट तर 40 ml कोकोडी मिक्स करणार आहोत. हे 40 ml आता आपण याच्यात कोकोडी मिक्स केलेलं आहे. आणि हे 70 डिग्री सेल्सिअस पर्यंत आपल्याला पुन्हा गरम करायचं आहे. आपण आता टेम्परेचर चेक करूया. आता 70 डिग्री सेल्सिअस पर्यंत गरम झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे खाली उतरून थंड होईपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि एका कंटेनरमध्ये टाईट बंद करायचं आहे. हे 5 वर्षापर्यंत असं राहू शकतं. नमस्कार. आपण आता धूपकोन, धूपकांडी, धूप अगरबत्ती तयार करण्यासाठी काय लागणार आहे ते पाहूया. ही धूप पावडर म्हणजे हिला आपण राळ असं म्हणतो. ही हा लकडी मैदा, लकडी भुस्सा, ही कोळसा पावडर. जर आपल्याला धूप पिवळ्या रंगात हवे असतील तर कोळसा पावडर घ्यायची नाही, आणि जर काळ्या रंगात हवे असतील तर कोळसा पावडर घ्यायची. आणि ह्या दशांग धूप याच्यामध्ये सुगंधासाठी आपण वापरणार आहोत. आणि हे कोमट केलेलं पाणी, गार पाण्यात न मळता हे पीठ कोमट पाण्यात मळायचं. आणि कणकेसारखा पोळीला जसं पीठ मळतो तसा याचा गोळा करायचा. आता आपण पीठ मळूया. ही धूप पावडर 200 ग्रॅम घेतली मी. 200 ग्रॅम हा लकडी मैदा घेतला. पाचशे ग्रॅम लकडी भुस्सा घेणार. आपल्याला जर वाटला की सुगंध जास्त चांगल्या प्रमाणात हवा असेल तर बाजारामध्ये धूप मिळतो तो कुठून घ्यायचा आणि तो ह्याच्यात टाकला चाळून तरी चालतो. पाणी अंदाजे घ्यायचं, पिठे कणकेचा गोळा होईल इतपत.
गोळा नीट नाही झाला तर त्याला तडे बसतात. हा झाला पिवळा धुपाचा गोळा आपला. आता हा थोडा वेळ आपण भिजू देणार, नंतर ह्याच्यामध्ये आपण धूपकोन, धूपकांडी आणि धूप अगरबत्ती ते करणार. हे काळ्या रंगाचा गोळा झाला, काळा धूपकोन, धूपकांड्या काळ्या करण्यासाठी. आता हे दोन्ही आपले भिजतील आणि नंतर आपण हे आता करणार आहोत. आपण दोन्ही प्रकारची पिठं मळलेली आहेत, पिवळा धूप आणि काळा. तर आता ते कशा प्रकारे तयार करायचं ते बघूया. प्रथम पिवळा धूप घेऊया. का तर काळा केला की त्याचे हात काळे झालेले त्याला जर लागले आपण लगेचच करायला घेतल्यावर तर याचाही रंग काळपट होतो. आता हे व्यवस्थित पीठ भिजलं तर त्याच्या व्यवस्थित येतात, त्याला काही लावावं लागत नाही. पण जर पातळ झालं थोडंसं चुकून तर त्याला धूप पावडर थोडीशी लावून मग त्याला लाटायचं. आता धूपकोन अशा पद्धतीने करायचे असतात. हा गोळा केला, त्याला लांबट केलं आणि स्थिर राहण्यासाठी खाली त्याला बेस दिला. हे धूपकोन हे साचे पण बाजारात विकत मिळतात असे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा मलिदा घालून साचे तयार करू शकतो धूपकोनची. गोळा याच्यात असा झाल्याचा हा थोडा वेळ थांबलो की आपण तो त्याला चिटकून तयार होतो आणि मग झटकून काढून घ्यायचा. थोडंसं टोकापर्यंत जात नाही म्हणून आपल्याला टोकाचा आकार द्यावा लागतो. हा झाला धूपकोन. आता धूपकांडी बघूया. धूपकांडीसाठी थोडीशी पावडर लावून घ्यायची, जशी पोळी लाटायला आपण लावतो पिठी तशी, आणि हिला लाटायचं. फरशीवर, पाटावर जसं आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने ह्याला केलं तरी चालतं. ह्या साधारण 1.5 ते 2 इंच लांबीच्या असतात. हवा तसा आकार झाला की तिला कट करून घ्यायचं असतं. मागचा भाग काढून टाकायचा आणि पुढचा, दोन्ही कडचा. नंतर हव्या तेवढ्या लांबीमध्ये त्या कटिंग करून ही तोंड फक्त बोटांनी अशी दाबायची की झाली धूपकांडी तयार. हे अशी आता या सावलीमध्ये आपण वाळवणार आहोत आणि या चांगल्या कडक वाळल्या 2-3 दिवसात. आज नवकोरामध्ये आपण भेट देणार आहोत केनेल या दुकानाला. काय मिळतं इथे? अगं तिकडे विविध प्रकारचे हेअर बँड्स तसंच छोट्या आणि लांब केसांसाठी सुंदरशा हेअर क्लिप्स मिळतात. घर आणि ऑफिसची तारेवरची कसरत करत 3-5 ची फास्ट विरार किंवा 8-57 ची लोकल ट्रेन पकडणारी नोकरदार स्त्री असेल किंवा गाडीतून प्रवास करणारी एक्झिक्युटिव्ह असेल, नटायला आवडत नाही अशी स्त्री सहसा सापडणार नाही. रोजच बाहेर पडायचं तर वेगवेगळे पेहरावालेच, मग त्यावर मॅचिंग ॲक्सेसरीजही ओघाने येतात. कानातलं, गळ्यातलं, बांगड्या, हेअरपिन्स, रबर, टिकल्या यासारखं सगळं काही एकाच छपराखाली मिळण्याची सोय लेडी ग्रेसमध्ये आहे, तेही दर्जेदार. स्त्रियांच्या ॲक्सेसरीजमध्ये लेडी ग्रेस कंपनी गेली 10 वर्ष काम करते. आज अहमदाबादमध्ये त्यांची जवळजवळ 10 दुकानं आहेत तर मुंबईत 3 दुकानं आहेत. फ्रँचाईज तत्वावरच अशा प्रकारचं हे बहुधा पहिलंच स्टोअर असावं. Thank you.
ये स्टोर की शुरुआत तो मैंने अभी 15 दिन से ही हुई है, लेकिन ये जो लेडी ग्रेस जो चलाते हैं अशित शाह, वो मेरे बहुत अच्छे मित्र हैं और उनकी गुजरात में 16 फ्रेंचाइज है और अभी बम्बई में 3 फ्रेंचाइज है और उनकी फ्रेंचाइज में मैं मेरा खुद की प्रोडक्ट अलग अलग क्रोशे का बैग, मोबाइल कवर्स एंड अदर आइटम्स बटवा वो मैं सप्लाई करती थी लास्ट 3 साल से। और उनकी जो क्रिएटिवनेस और उनकी अलग अलग डिस्प्ले और जो फैशन की टीनेजर्स के जो अच्छी लगती हैं उस डिस्प्ले और डिफरेंट डिफरेंट डिज़ाइंस को देख के मुझे खुद को हुआ कि मैं अपना खुद की स्वतंत्र ये जो शॉप करूँ जहाँ मेरी भी प्रोडक्ट और उनकी भी रख के सबको मैं एक ही जगह पे अलग अलग चीज़ें मिल जाए। पहले कुछ अनुभव नहीं था, लेकिन लास्ट 3 साल से ये सब करते करते मैंने जो देखा अलग अलग डिज़ाइंस, उनकी क्रिएटिवनेस, उससे मुझे ये करने की प्रेरणा मिली। मीनल जांगला लेडी ग्रेसला गेली 3 वर्ष बॅग्स पुरवतात। इथल्या उत्पादनांचा दर्जा आणि मांडणी त्यांना इतकी आवडली की त्यांनी सुद्धा या फ्रँचाइज मध्ये स्वतःच स्टोर सुरू करून सहभागी होण्याचं ठरवलं। आजकल सबसे ज़्यादा लेदर बेल्ट में कॉपर के बीड्स, डिफरेंट डिफरेंट पेंडेंट्स, एंकलेट्स, पायल्स जो उनकी खास क्रिएटिव है जो टीनेजर्स को बहुत ही ज़्यादा पसंद आती है। अभी यहाँ 15 दिन हुआ फिर भी रिस्पॉन्स बहुत ही अच्छा मिलता है क्योंकि एक ही जगह में सब चीज़ें मिलने से लोगों को अच्छा लगता है। मीनलनी हे स्टोर सुरू करून जेमतेम 15 दिवस झाले। इतक्यातच त्यांना खूपच चांगला प्रतिसाद मिळू लागला। कॉलेज तरुणींपासून नोकरदार मध्यमवयीन स्त्रियांपर्यंत विविध वयोगटाला आकर्षित करतील अशा हेअर पिन्स, हेअर बँड्स, नाजूक चेन्स, विविध प्रकारचे कानातले, वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या असे कितीतरी प्रकार इथे मिळतात। लेडी ग्रेसमध्ये सतत असणारी वर्दळ बघून अशा स्टोरची आज किती गरज आहे हे जाणवतं आणि आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही। आणि आजचा मानसीचा सल्ला, फुलं जास्तीत जास्त टिकावीत म्हणून काय कराल? फुलं फ्लॉवर पॉटमध्ये ठेवण्याच्या आधी त्याचे दांडे तिरके कापावेत, त्यानंतर ते एखाद्या बुरशीनाशक औषधात बुडवावेत। फुलदाणीत तांब्याचं नाणं ठेवावं किंवा साखर, ॲस्पिरिन यापैकी कुठलीही गोष्ट कापडाच्या पुरचुंडीत ठेवावी। फुलदाणीतलं पाणी दररोज बदलावं। फुलदाणीत फुलं ठेवल्यानंतर त्यावर थोडं पाणी शिंपडावं।